गोव्यामध्ये परत एकदा भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडून येणार आहे. जे वातावरण तयार होतं आहे आणि त्यामुळे त्यांना काय वाटतं आहे, सरकार जर त्यांचं आलं असतं तर ही शपथ दिली असती का? ज्याचे आमदार कोण पळवून नेणार, कोणाकडे जाणार, ते कोणाचा एक आला तर त्यांना भीती वाटते हे पार्टी तिकडे मच करेल की काय. पण मला खात्री आहे यावेळी कोणाची आम्हाला गरज भासणार नाही. आणि म्हणून तर हे सगळे राजकीय पार्टी, काँग्रेस, अलायन्स विथ गोवा फॉरवर्ड, त्यांनी शपथ घेतली, मंदिरात घेतली, चर्चमध्ये घेतली, मस्जिदमध्ये घेतली. कारण त्यांना माहीत आहे त्यांचे कितीतरी सिंगल डिजिटमध्ये येणार, एक एक्स्ट्रा येणार होतं. पण मायकल लोबो तिकडे गेल्यामध्ये आणखीन 2 त्यांचे कमी होणार, कारण तो बडबड करतो आहे ते त्यांना इफेक्ट होतो आहे त्याचा. त्यामुळे आणखीन 2 कमी होणार, ते सिंगल डिजिट किती आहे ते राहील. त्यामुळे त्यांना वाटतं आहे की आपण शपथ घेतली नंतर हे थांबणार इकडे म्हणून. हे झालं एक. दुसऱ्या बाजूने आता आम आदमी म्हणतो, कारण आम आदमीचं अस्तित्व कुठे आहे इकडे? एक आमदार आहे का गोव्यामध्ये? ज्या पार्टीचा आमदार गोव्यामध्ये नाही, ज्याचं गोवा अजीब आहे गोवा के लोक असं म्हणतात. कारण त्यांचे जे याचे TMCचे प्रशांत किशोर ह्यांनी येऊन बघितलं ना सगळं, त्यांनी वाटलं की पोस्टरबाजी मारल्यानंतर सगळं वातावरण निर्माण होते म्हणून. इकडे होत नाही तसं. पोस्टर काढले की लोक विसरतात. इकडे ही वेगळी परिस्थिती आहे, बाहेर वेगळी परिस्थिती आहे. आणि मला अजूनही आठवतं आहे, पत्रकारांनी मला त्यावेळेला विचारलं होतं की त्यांनी TMCने सगळीकडे बॅनर लावले, तुमचं म्हणणं काय? मी म्हटलं सगळं लावू द्या, इलेक्शन येऊ द्या, मग कळेल काय ते. आज काय परिस्थिती आहे त्यांची. तसं प्रोव्हिजन ह्यांना आहे. त्यांना वाटते कदाचित चुकून जर एखादा कोणतरी आला तर तो गायब झाला तर त्यांची व्यवस्था. म्हणून त्यांना पण वाटतं की त्यांची शपथ घेऊ. त्यामुळे त्यांनी सांगून अर्थ काय आहे?